मुंबई गोय महामार्गाचे काम फुडल्या एका वर्सा भितून पुराय जातले अशें नवें आश्वासन केंद्रीय रस्तो येरादारी आनी महामार्ग मंत्री नितीन गडकरीन दिला। ह्या महामार्गाचे काम पुराय करपाक आपल्याक भरपूर त्रास जाले अशेंय गडकरीन म्हटले। मुंबई गोय महामार्गाचे काम वट्ट 11 पावंड्यांनी चालू आसा। अजून 2 पावंड्यांचे काम सुरू जावपाचे आसा। हो महामार्ग सुमार 11,500 कोटींचो आसा आनी अंतर 143 किलोमीटर आसा। जमीन घेवप रेल्वे रान खात्याची परवानगी हाका लागून कामाक उशीर जालो। हो मार्ग आतां गोंय मेरेनूच न्हय तर मंगळूर मेरेन व्हेला। ह्या महामार्गाचेर सरकारी जमीन मेळ्ळी जाल्यार लॉजिस्टीक पार्क आनी ट्रॅक टर्मिनल्स बांदतले। आणि आता हा प्रकल्प जो आहे हा तुकड्यामध्ये 11 पॅकेजेसमध्ये आहे। 2 पॅकेजेसमध्ये अजूनही गडबड सुरू आहे। कालच माझ्याकडे मीटिंग झाली, मी वैतागलो या मुंबई गोवा रस्त्याकरता आणि आता त्याचे प्रश्न सुटले आहेत। मला वाटतं एक काम म्हात्रे साहेबच करतात आहे आणि त्याचे बहुतेक प्रश्न सुटले आहेत, यांचं काम सुरू आहे। त्यामुळे जास्तीत जास्त 1 वर्षाच्या आत मुंबई गोवा या रस्त्याचं काम पूर्ण करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन असा विश्वास तुम्हाला देतो। मला कल्पना आहे की तुम्हाला याचा त्रास होतो आहे, पण 100% शिव्या मला देऊ नका। काही शिव्या त्या वेळेच्या अनेक लोकांकडे ट्रान्सफर करा आणि उरलेल्या 25-30% मला द्या, तर त्या जस्टिफाय होतील। खरं म्हणजे मी गमतीच म्हटलं, पण मी ही जबाबदारी काही टाळणार नाही। हा रस्ता आता पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आणि नक्कीच हा 1 वर्षाच्यात आपण पूर्ण करू। आज या ठिकाणी अजून एक माझा खूप इंटरेस्टचा विषय होता।